नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार नाही आहे। आपल्या किचनसाठी मी गॅस घेतलेला आहे, तो तुम्हाला मी दाखवणार आहे कसा आहे, कोणत्या कंपनीचा आहे ते। त्यासाठी पहिला आपण हे खोलून घेऊया। आता आपण हा काढून घेऊया। मी बॉक्समधनं बघा शेगडी काढून घेतलेली आहे। तर हा ना 3 बर्नलचा गॅस आहे आणि मी पण हा पहिल्यांदाच घेतलेला आहे। ह्याच्या अगोदर माझा दुसरा होता, तो खराब झाला, त्यामुळे मग हा घेतलेला आहे। आणि आता बरेच दिवस झाले बघा मी व्हिडिओ टाकलेली नाही आहे, थोडंसं घरगुती प्रॉब्लेममुळे मी टाकलेली नाही आहे। तर या गॅसविषयी मला एवढी जास्त काय माहिती नाही आहे, तर त्यांनी जेवढी माहिती सांगितली तेवढी मी माहिती तुम्हाला सांगते। हा जो गॅस घेतलेला आहे ना, ह्याच्यावर ना हा एक तर 3 बर्नलचा आहे आणि ह्याच्यावर आपण जर गॅस चालू केला तर त्यांनी सांगितले की गॅस गरम असताना त्याच्यावर तुम्ही थंड पाणी वतायचं नाही, आणि जर तुम्ही वतू बितू गेलं, जसं दूध वतू जातं, कधी भाजी जर सांडली तर त्याच्यावर आपण लगेच पुसून घ्यायचं नाही किंवा थंड पाणी टाकायचं नाही आहे। जर त्याचं जर टाकलं तर गॅसचे हे जी हे काच आहे त्याचा तडा जातो म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे। तर हे शेगडीवरचं बघा मी सगळं काढून घेतलेलं आहे। तर हे असं आहे बघा, याचा स्टँड असा असतो, मस्त मजबूत आहे। हे पितळचं आहे, हे पण चांगलं आहे। आता मी काही हे वापरले तरच तुम्हाला मी याचं बाकीचं सांगू शकते। अशी त्याची स्टीलची प्लेट भेटते की वरती जर काय सांडलं तर आपण पुसून काढू शकतो। अशी पूर्णपणे पॅक आहे आणि आणि खाली बघा असं आहे, त्याला हे एकदम फिट्ट बसते। पण ह्याचा तर एकच गोष्ट सांगितली त्यांनी की तुम्ही ह्याच्यावर सांडलं तर पाणी वतू नका म्हणून सांगितलेलं आहे। पाणी वतलं तर काच फुटेल म्हणून सांगितलेलं आहे। अशा पद्धतीने बघा ही शेगडी आहे इलेका कंपनीची, तर एकदम मजबूत आहे आणि चांगली आहे। आता ह्याचं मी वापरल्यानंतर तुम्हाला ह्याची मी बाकीची माहिती सांगेन की बाबा हे कसं आहे, वापरण्यात कसं येईल, मजबूत आहे का आणि असं खराब आहे का। तर दिसायला तर किती छान दिसतील आहे आणि भरपूर लोकांनी नेलेली आहे, त्यामुळं मी ही घेतली, 1-2 जणांना विचारून घेतलेली आहे, तर चांगली आहे म्हणून सांगितली। ह्या शेगडीवर आता इथून पुढं आपण जेवण बनवणार आहे, रेसिपी बनवणार आहे। ही मी विकत आणलेली आहे, मला ही काही कोणी दिलेली नाही आहे। तर ह्याविषयी जर काय जर असं खराब असेल, चांगलं असेल तर तुम्हाला मी ह्याची सगळी स्टोरी सांगेन, माहिती पण सांगेन। ही जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।